ನಾರಾಯಣ ನಾರಾಯಣ ಎಂದು ಕರೆದಾಗ ಬಳಿಗೆ ಬರುವಂತಹ ಮೀನು ಇಂಥದ್ದೊಂದು ವಿಡಿಯೋ ಸೋಷಿಯಲ್ ಮೀಡಿಯಾದಲ್ಲಿ ಬಹಳಷ್ಟು ವೈರಲ್ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೈ ಮುಗಿದು ನಾರಾಯಣ ನಾರಾಯಣ ಎಂದು ಕರೆದಾಗ ನೀರಿನಲ್ಲಿ ಈಜ್ತಾ ಇದ್ದಂತಹ ಬೃಹತ್ ಮೀನೊಂದು ಆತನ ಬಳಿ ಬರುವಂತಹ ಸುಂದರ ವಿಡಿಯೋ ಒಂದು ಸಾಮಾಜಿಕ ಜಾಲತಾಣದಲ್ಲಿ ವೈರಲ್ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಇನ್ನು ಈ ವಿಡಿಯೋ ವೀಕ್ಷಿಸಿದ ನೆಟ್ಟಿಗರು ಮೀನು ಮತ್ತು ವ್ಯಕ್ತಿಯ ಬಾಂಧವ್ಯದ ಕುರಿತು ಸಂತಸ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಿದ್ದಾರೆ. भगवंता नारायण कोटी कोटी नमस्कार माझ्या भगवंता नारायण मच्छिंद्रनाथ योगा ऐका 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 नारायण ऐका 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 योगा ऐका इथं जरा शांत राहावं यास निदर्शन द्या इथं शांत राहावं या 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 योगा ऐका ऐका योगा ऐका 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 नारायण नारायण यावं बाळा या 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 भगवंता या इथं जरा शांत थांबावं तुमच्यासाठी लांबून आली या या देवा माझ्या भगवंता नमस्कार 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 थांबा थांबा शांत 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 राहा नारायण शांत राहा नमस्कार हो भगवंता कोटी कोटी नारायण हरि वासुदेव हरि वासुदेव हरि वासुदेव चंद्र सूर्य नारायण सूर्य नारायण सूर्य नारायण सूर्य नारायण मच्छिंद्रनाथ मूर्तिनाथ नव नारायण शंभो हर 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 महादेव नारायण यावं भगवंता या माऊली यावं भगवंता नारायण कोटी कोटी नमस्कार माझ्या भगवंता नारायण मच्छिंद्रनाथ योगा ऐका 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 नारायण ऐका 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 योगा ऐका इथं जरा शांत राहावं यास निदर्शन द्या इथं शांत राहावं या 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 योगा ऐका ऐका योगा ऐका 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 नारायण नारायण यावं बाळा या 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 भगवंता या इथं जरा शांत थांबावं तुमच्यासाठी लांबून आली या या देवा माझ्या भगवंता नमस्कार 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 थांबा थांबा शांत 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 राहा नारायण शांत राहा नमस्कार हो भगवंता कोटी कोटी